तो पडद्यावर दिसला तरी देखील लोकांच्या चेहऱ्यावर हास्य उमटायचं. तो काहीच बोलायचा नाही, कोणते अश्लील हावभाव करायचा नाही, फक्त मुखअभिनयातून लोकांना खदखदून हसवायचा. जगाला हसवणं आणि तणावातून मुक्त करणं यामध्येच तो धन्यता मानायचा. मी कोणाबद्दल बोलते हे तर आत्तापर्यंत तुम्हाला समजलंच असेल. होय, मी बोलते एका अशा अवल्याबद्दल ज्याने आपलं संपूर्ण आयुष्य फक्त कॉमेडीला वाहिलं आणि जगभरातील लोकांना हसवायचा वसा घेतला. जन्मापासून मृत्यूपर्यंत ज्याचं आयुष्य रहस्याने भरलेलं आणि जगणं हीच ज्याची जिद्द होती अशा खट्याळ, खोडकर, प्रेमळ आणि तितक्याच हुशार असणाऱ्या चार्ली चॅप्लिनबद्दल. संपूर्ण आयुष्य जगाला खदखदून हसवणाऱ्या या चार्ली चॅप्लिनचं शव त्याच्या मृत्यूच्या 2 महिन्यानंतरच कबरीतून गायब झालं होतं. चार्ली चॅप्लिनचं शव का आणि कोणी गायब केलं होतं याचविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मेधावी घोडके बातमी व्हिडिओजमध्ये आपलं स्वागत करते. विनोदी ढंगाच्या मुखअभिनयासाठी विशेष ख्याती असणाऱ्या चार्ली चॅप्लिननं 25 डिसेंबर 1977 रोजी या जगाचा अखेरचा निरोप घेतला. मृत्यूनंतर चार्ली चॅप्लिनचे पार्थिव शरीर दफन करण्यात आलं. मात्र आश्चर्याची गोष्ट म्हणजे मृत्यूनंतर अवघ्या 2 महिन्यातच त्यांचं पार्थिव शरीर कबरीतून गायब झालं. बघता बघता ही बातमी सर्व जगभर पसरली आणि एकच गोंधळ उडाला. चार्ली चॅप्लिनचे शव कोणी आणि का चोरले असेल याबद्दल लोक वेगवेगळ्या चर्चा करू लागले. काही लोक बोलले की त्याच्या चाहत्यांनी त्याचं शव चोरलं, तर काही लोक बोलले नाझी लोकांनी त्याचं शव चोरलं. मात्र सत्य तर तेव्हा समोर आलं जेव्हा चार्लीची पत्नी उनाला एक फोन आला. $6,00,000 दे आणि तुझ्या पतीचं शव घेऊन जा, असं उनाला फोनवर धमकवण्यात आलं. $6,00,000 म्हणजेच आजचे 4.5 करोड रुपये. मात्र उनाने या चोरट्यांना पैसे देण्यास साफ नकार दिला. तिने चोरट्यांना ठणकावून सांगितलं की माझा पती सध्या स्वर्गामध्ये आहे आणि माझ्या हृदयात देखील. यानंतर पोलिसांनी पुढे दिवसरात्र एक करत चार्ली चॅप्लिनच्या शवाचा शोध घेतला आणि चोरट्यांना पकडलं. पोलीस तपासात अशी देखील माहिती समोर आली की चोरट्यांनी चार्लींचा शव कॉर्सियरपासून 1 मैल दूर मक्याच्या शेतात दफन केलं होतं. चार्ली चॅप्लिनच्या मृतदेहाची पुन्हा विटंबना होऊ नये म्हणून पुन्हा चार्ली चॅप्लिनचं शव 6 फूट खोल कॉन्क्रीटची कबर बांधून पुरण्यात आलं. अशा प्रकारे नाट्यमय घटनांनी आयुष्य वेढलेल्या या अवलियाच्या मृत्यूपश्चात देखील नाट्यमय घटना घडल्या. तर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा, त्याचबरोबर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.